ते सार्वजनिक गणपतीचो 11 दिवस गणपती उत्सव चलता आणि हे आमच्या 11 दिवस आमचे विविध कार्यक्रम असतात। ही सुंदर अशी मूर्ती गणरायाची प्रस्तुत केल्या प्रमोद मोरजकर यांनी। तसोच आकर्षक असो देखावो संत गोरा कुंभार ह्यो हांगासर बऱ्या रितीन केल्लो आहा। तर तसेच आयज आमच्या 6व्या दिवस म्हणजे पहिला 1 तारीख आयज आमचो राजभवन सांस्कृतिक कार्यक्रम जालो। राजभवन शेटये यांनी उद्घाटन करून या कार्यक्रमाक त्या कार्यक्रमाक पयलीं आमची फुगडी जाली। राजभवन शेटयेन उद्घाटन करून ते सुरवात केली आणि मागीर वैष्णवी जोशीचो कार्यक्रम भुरग्यां नृत्य कार्यक्रम जालो। फाल्यां रांगोळी स्पर्धा आहा आणि 7:30 लय बारी फॅमिली कॉमेडी नाटक मराठी हे आहा। आमच्या 8व्या दिसा वेशभूषा स्पर्धा आहा। गणेश वंदना हे गायन जातले। मुख्य गायक आहा ओंकार चारी आणि सिद्धी शेलार मळीक। तसेच 9व्या दिसा देशभक्ती गीतपर स्पर्धा जातली पेडणे तालुका मर्यादीत। त्याच्या उपरांत सुरेश गोयेकराचे भजनाचा कार्यक्रम जातलो आणि 7:30 वाजता रोणीताई परांजपेचे बरे कीर्तन जातले। तसेच 10व्या दिसा विविध राज्याची लोकनृत्य जातले। बक्षीस वितरण कार्यक्रम जातलो। तसेच रात्री ठीक 9 वाजता जय जय गौरी शंकर हे नाटक जातले। 11व्या दिसा स्वयं अरुजा भजन जातले। ते आमचे गांवचे गायक आहात ते सगळे गांवांतले आमचे मोरजी गांवांतले येवन देवा कडेन गायन करतले। कुपन निकाल लॉटरी जातली आणि मागीर आमचे श्री गणरायाचे विसर्जन सोहळा। तसेच ह्या वर्सा आमचे अनेक कार्यक्रम असे घडून हाडले आहात। ते सगळ्या लोकांनी त्याचा लाभ घेवचो ही माझी नम्र विनंती।